हॅलो गाईज, मी पल्लवी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चंदीगडमधील अजून एक आकर्षण म्हणजे चंदीगड बर्ड पार्क. या बर्ड पार्क्समध्ये जाण्यासाठी अडल्टसाठीची फीज 50 रुपये आहे, तर चिल्ड्रनसाठीची फीज 30 रुपये आहे आणि पार्किंग फ्री आहे. हे भारतातील चंदीगडमधील सेक्टर 21मध्ये स्थित असलेले पक्षी अभयारण्य आहे. या उद्यानामध्ये नक्षत्र वाटिका, नवग्रह वाटिका, राशी वाटिका अशा छोट्या छोट्या वाटिका या उद्यानात आपल्याला पाहायला मिळतात. येथे शेकडो पोपट राहतात, तसेच आफ्रिकन लवबर्ड्स, व्हाईट स्वॅन, ब्लॅक स्वॅन, मॅकाव, डक असे खूप निरनिराळे पक्षी या बर्ड पार्कमध्ये आहेत. इथे जलचर पक्षीसुद्धा आहेत.
या बर्ड पार्कचं स्ट्रक्चर असं बनवलेलं आहे की इथे फूड, शेल्टर, पक्ष्यांसाठी हजारो वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत जेणेकरून हे पक्षी स्वच्छंद उडू शकतात. पक्ष्यांना स्वच्छंद उडता यावे, विहार करता यावा यासाठी इथून मोठे मोठे एन्क्लोजर्स बनवलेले आहेत की पक्षी इकडून तिकडे जाता यावेत म्हणून.
या बर्ड पार्कमध्ये फूड कोर्टही आहे. खूप छान असे गार्डन्स आहेत, जेणेकरून आपण आपल्या फॅमिलीसोबतसुद्धा इथे टाईम स्पेंड करू शकतो. अशा ह्या खूप सुंदर निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. थँक्यू.